करोड़ सुध हनुमान की उमापति महादेव की सब संतन की सनातन हिंदू धर्म की जय श्री राम। भारत माता की, भारत माता की। आपल्या सर्वांना नूतन वर्षाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो। या गुढीपाडव्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा हे संपूर्ण भगवत चैतन्य पाहून आपल्या सगळ्यांच्याच मनाला एक नवीन ऊर्जा प्राप्त होते। खरं म्हणजे कोरोनाच्या काळानंतर पहिल्यांदाच आपण सगळे लोक इतक्या उत्साहानं आपलं नववर्ष आणि आपला सण साजरा करण्याकरता एकत्रित झालो आणि श्री रामनवमीच्या महोत्सवाच्या देखील त्याची सुरुवात एक प्रकारे आजपासून आपण केली आहे आणि आपल्या सगळ्यांना अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या संपूर्ण कोरोनाच्या काळामध्ये आपले आराध्य दैवत प्रभू श्री राम ज्यांच्या मंदिराकरता ज्यांच्या जन्मस्थानाकरता 500 वर्ष आपण सर्वांनी संघर्ष केला त्या प्रभू श्री रामांचं मंदिर हे अयोध्येला ज्या ठिकाणी रामलल्लाचा जन्म झाला त्याच ठिकाणी बांधण्याकरता त्याचं भूमिपूजन आपले पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं आणि आज भव्य मंदिराचं निर्माण हे त्या ठिकाणी होत आहे। ही आपल्यासारख्या सगळ्या रामभक्तांकरता देखील अतिशय अभिमानाची गोष्ट आहे। मला असं वाटतं की ज्या प्रकारे आपल्या देशामध्ये एक नव चैतन्य आता आपल्याला पाहायला मिळत आहे आणि पहिल्यांदा आपल्या अस्मितेला एक नव तेज आपल्या देशामध्ये ज्या प्रकारे माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपल्याला येताना दिसत आहे त्याचा खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना अतिशय मनापासून आनंद आहे आणि म्हणून आजच्या या नववर्षाच्या निमित्ताने मी एवढीच ईश्वर चरणी प्रार्थना करेन की आपल्या सर्वांना ईश्वरानं अतिशय सुख समाधान आरोग्य ऐश्वर्य द्यावं आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या सहित संपूर्ण भारताला आणि विश्वाला आरोग्याचा आशीर्वाद हा ईश्वराने द्यावा आणि येती वर्ष ही आपल्या सगळ्यांकरता अतिशय आरोग्यदायी अशा प्रकारची जावी अशी ईश्वराला प्रार्थना करतो। आपल्या देशाला देखील ईश्वराने आशीर्वाद द्यावा अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो। पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो। जय हिंद, जय भारत।